वर माप कसं काढावं हे पाहणार आहोत. जर तुम्हाला मापांची माहिती नसेल तर तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहू शकता. पण पेपरवर 4 टक्सचं माप कसं काढावं हे तुम्हाला दाखवणार आहे. पहिल्यांदा आपण डबल पेपर घ्यायचा, डबल घडी. ही बंद बाजू आपल्या साईडला पाहिजे माप काढताना. नॉर्मल पेपर तुम्ही न्यूजपेपर घेतला तरी चालेल, असा व्हाईट पेपर पाहिजे असं काही नाही. तुम्हाला कळण्यासाठी मी व्हाईट पेपर घेतला आहे. आता आपण पूर्ण उंची टाकणार आहे. पहिल्यांदा पूर्ण उंची घेताना इथून स्टार्टिंगपासून पूर्ण उंची टाकायची. पूर्ण उंची आहे ब्लाऊजची 13, इथून 13. त्याच्यामध्ये 2 इंच ॲड करायचे आहेत. 13, 14 आणि 15 2 इंच ॲड करायचे आहेत. आणि शक्यतो तुम्ही माप काढताना, पेपरवरही माप काढताना पेन्सिलचाच वापर करावा. मग त्याच्यानंतर ही पूर्ण लाईन आखून घ्यायची. आपण पहिल्यांदा काय घेतलं, पूर्ण उंची, त्याच्यामध्ये 2 इंच मार्जिनसाठी ॲड केलेले आहेत. त्यानंतर इथून पूर्ण उंची झाली, त्याच्यामध्ये 2 इंच ॲड केलं. याच्यानंतर इथून छातीचा चौथा भाग प्लस 2.5 इंच मिळवायचे आहेत. छातीचा चौथा भाग आहे आपला 8.5. 8.5 मध्ये 2.5 इंच कंपल्सरी मिळवायचं. कुठलाही मापाचा ब्लाऊज असला तरीही 2.5 इंच मिळवायचं. 8.5 ते 9.5, 10.5, 11 असेच पॉईंट 11 वरती पॉईंट चालू ठेवायचे. झालं. त्याच्यानंतर ही दुसरी स्टेप झाली. तिसरी स्टेप, आता इथून पुढचा गळा जेवढा आहे तेवढाच घ्यायचा. पुढचा गळा किती आहे आपला? पुढचा गळा आहे 6 इंच आहे. मग इथून समोर 6 इंच घ्यायचा. त्याच्यानंतर गळा रुंदी 2 इंच घेणे. गळा रुंदी 2 इंच घेणे. मग याचा चौकोन करून घ्यायचा. हे झाल्यानंतर गळ्याला आकार द्यायचा आहे आपल्याला. इथून 1 इंच स्टार्टिंगपासून, बंद भागापासून इथून 1 इंच आणि इथून 1.5 इंच. या पॉईंटपासून वरती 1.5, इथून 1 इंच. आणि फक्त तुम्हाला पेपर जसा पाहिजे तसा तुम्ही फिरवू शकता आकार देण्यासाठी. हा फक्त गोल गळा द्यायचा. त्यानंतर इथून आपले शोल्डर किती आहेत? शोल्डर आहेत 2.25 इंच. 2.25 इंच. त्यामध्ये शिलाई मार्जिनसाठी 1.25 इंच मिळवा. इथून इथं पाव आणि प्लस अर्धा झाला 1.25 म्हणजे आलं 3. तसंच इथून 1.3चा घ्यायचा, का तर तुमची ही सरळ लाईन आली पाहिजे. आता तुमचा मुंडा किती आहे? मुंडा आहे 7.5 इंच. 7.5 इंच मुंडा आहे, तर इथून सरळ 5.5 आला आहे घ्यायचं. इथून सरळ 5.5 इंच घ्यायचं. हे मुंडा प्रत्येक मापावर फरक असतो. कधी 5 येतो, कधी 5.5, कधी 6. तर हे तुम्हाला एक नवीन वेगवेगळे मापं घ्याल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल. इथून 5.5 इंच झालं. इथून 5.5, इथून पण 5.5 आणि हा चौकोन करून घ्यायचा. त्यानंतर या चौकोनचा हाफ करायचं. इथून हाफ 1 पॉईंट दिला. त्याच्यानंतर या रेषेवर कुठली 2चा पॉईंट, 1चा पॉईंट, कुठलाही पॉईंट ठेवायचा. 1 इथून बाहेर 1 पॉईंट आला पाहिजे. हा रेषेवरचा 1 पॉईंट आणि इथून बाहेर 1 पॉईंट. आणि परत इथून 1 इंच घ्यायचं. आणि मग आकार देताना हे या पॉईंटमधून जाऊन या पॉईंटमध्ये गेलं पाहिजे. आणि मग हे स्ट्रेट. हा झाला आतल्या साईडचा आकार. मग त्याच्यानंतर इथून असा क्रॉस 1/2 इंच आला पाहिजे. इथून 1/2 इंच क्रॉस आणि मग तिथून बाहेरचा आकार. त्यानंतर
योकपट्टीसाठी कंपल्सरी योकपट्टीसाठी 3 इंच 3 किंवा 3.5 इंच घेणे. मी आत्ता 3 इंच घेते. इथून पण 3 इंच, इथून पण 3 इंच आणि ही सरळ लाईन आखून घ्यायची. त्यानंतर इथून आडवं 3.5 इंच पॉईंट घ्यायचा फक्त. इथून वरती 1 इंच आणि मग फक्त हा राऊंड, हा योकपट्टीच्या आकारासाठी हा राऊंड असतो. त्यानंतर एवढं झालं. त्याच्यानंतर शेवटला कमरेचा चौथा प्लस 2.5 इंच मिळवणे. आता तुमची कंबर आहे 31. जर तुम्हाला समजत नसेल, आता 7.25 येईल. चौथा भाग किती येतो? 7.25. जर समजत नसेल तर डायरेक्ट टेपने असं करायचं. आता 31 आहे ना, 31चे 4 भाग करायचे. हे झाले 2 भाग. हे आलं किती? 15.5. परत त्याचा हाफ. हे आलं 7.25 इंच. 7.25 इंच त्याच्यामध्ये आपल्याला कंपल्सरी 2.5 इंच मिळवायचं आहे. कोठ्यामध्ये छातीमध्ये पण 2.5 इंच मिळवतो, तसंच याच्यामध्ये पण 2.5 इंच मिळवायचं. आता 7.25 ते 8.95 1 इंच, 9.95 ते 10.15 2 इंच आणि प्लस अर्धा. इथून इथं अर्धा आणि मग हे क्रॉस, इथून क्रॉस लाईन मारायची. याच्यानंतर आता आपल्याला हा ब्लाऊज आहे 4 टक्सचा. मग आता आपल्याला 4 टक्स टाकायचे. हा जो इथून 3.5 इंचाचा पॉईंट दिला आहे, तिथून वरती 1.5 इंच घेणे, सरळ 1.5 इंच. मग याच्यानंतर इथून अर्धा इंच आणि हे क्रॉस मारायचं. ते झाल्यानंतर इथून पण असा क्रॉस 1.5 इंच, मग इथून इथं वरती 1.5 इंच आणि हे जोडून घ्यायचं. आता इथं आपण अर्धा इंचाचा पॉईंट दिला आहे, पण याच्या इथं आता आपल्याला 1.25 इंचाचा आला पाहिजे. इथून इथं 1.25 इंच म्हणजे 3 रेषा. त्याच्यानंतर इथून सरळ 1.5 इंच आलं पाहिजे, सरळ 1.5 इंच. मग या मुंड्याच्या आकारामधून कुठूनही तुम्ही हा पॉईंट जोडू शकता. फक्त मधलं अंतर 1.25 इंचाचं आलं पाहिजे. हे पाहू शकता 1.25 इंच आलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही 1.25 इंच आलेलं आहे, 1.25 इंच. त्यानंतर या पॉईंटपासून वरती 1.5 इंच आणि सरळ 2.5. परत इथे 1.25 इंच. हा झाला आपला 4 टक्स ब्लाऊज. तुम्हाला परत एकदा मी सांगते. इथून आपण घेतली, इथून पूर्ण उंची, ब्लाऊजची पूर्ण उंची प्लस 2 इंच. त्यानंतर इथून छातीचा चौथा भाग प्लस 2.5 इंच. मग हा चौकोन करून घेतला आपण. त्यानंतर इथून आपलं पुढचा गळा आहे तेवढाच घ्यायचा, त्याच्यामध्ये काहीच मिळवायचं नसतं. त्यानंतर इथून गळा रुंदी 2 इंच घेतली आहे आणि मग याचा चौकोन करायचा. त्यानंतर इथून शोल्डर प्लस 1.25 इंच इथंपर्यंत, इथून इथे शोल्डर प्लस 1.25 इंच हे शिलाई मार्जिनसाठी असतं. त्यानंतर इथून जेवढं आलं तेवढंच पॉईंट, इथून पण एक पॉईंट घेतला, ही सरळ रेषा येण्यासाठी. आता तुमचा आपला मुंडा आहे 7.5, मग त्याच्यासाठी इथून इथं 5.5 इंच घेतले डायरेक्ट. तुम्हाला मुंड्यातले पण फरक कळतील. जेव्हा तुम्ही वेगवेगळे मुंडे घ्याल तेव्हा तुम्हाला फरक कळेल. जर तेव्हा नसेल कळत तर तुम्हाला विचारा, मी तुम्हाला सांगू शकते किती घ्यायचं ते. इथून इथं 5.5 घेतलं. त्यानंतर इथून पण 5.5 आणि मग याचा चौकोन केला. त्यानंतर पूर्ण रेषेचा मध्य आला. त्यानंतर इथून इथे एक पॉईंट घेतला आणि इथून 1 इंच आणि फक्त आपण हा इथून असा आकार असा दिला. त्यानंतर इथून इथं तिरकं 1/2 इंच आणि मग इथून हा असा आकार याच्यामध्ये दिला आहे. त्यानंतर योकपट्टीसाठी इथून खालून वरती 3 इंच कंपल्सरी, इथून वरती 3 इंच योकपट्टीसाठी घ्यावं. त्यानंतर इथून 1 इंच, इथून 3.5 इंच आणि मग त्याला योकपट्टीचा आपण आकार दिला. त्यानंतर इथून कमरेचा चौथा भाग प्लस 2.5 इंच कंपल्सरी मिळवलेला आहे. आता आपल्याला 4 टक्स टाकायचे.
इथून जे 3.5 इंचाचं पॉईंट आहे इथूनच वरती 1.5 इंच, इथून इथं अर्धा इंच आणि तिरकी रेष, मग इथून इथं क्रॉस, असं क्रॉस 1.5 इंच, परत इथून उभा असा 1.5 इंच आणि इथून पण इथे 1.5 इंच आणि मग इथून इथे 1.5 इंच घेतलाय पॉईंट, तो इथून 1.5 इंच घेतलाय, तो इथून जोडला, परत इथं 1/2 इंच आणि मग इथून जोडलेला आहे. त्यानंतर इथून वरती 1.5 इंच आणि मग मुंड्यातून एक लाईन कुठलीही घ्यायची, इथून परत 1/2 इंच आलं पाहिजे. त्यानंतर इथून इथं पण 1.5 इंच आहे आणि इथून असा सरळ 2.5 आहे आडवा आणि मग इथं 1/2 इंच झालं. हे आहे आपलं 4 टक्सचं माप. एवढं पूर्ण झालं आहे. आता आपण ब्लाऊजचं उंची पूर्ण माप झालं आहे. त्याच्यानंतर आपण बाहीचं माप शिकतोय. आता बाहीचं माप टाकताना तुम्ही इथून खाली उंची घेऊ शकता किंवा इथून असं वरतून, म्हणजे खालून वरती कसंही घेऊ शकता. आता बाहीची उंची आहे 4, मी आता इथूनच घेते. इथून इथं खाली 4 प्लस त्याच्यामध्ये 1.5 इंच मिळवायचं आहे. इथून इथं 1 इंच प्लस अर्धा. जर अस्तरचं असेल तर आपल्याला 1 इंच मिळवावं लागतं, पण विदाऊट अस्तर असेल तर 1.5 इंच. मग ही सरळ लाईन मारून घ्यायची. त्यानंतर ही झाली बाही उंची. त्यानंतर इथून मुंडा प्लस 2 इंच घेणे. मुंडा आता मुंडा किती आहे? 7.5 इंच. 7.5 प्लस त्याच्यामध्ये 2 इंच, 7.5, 8.5, 1 इंच, 9.5. इथं आलं 9.5. तसंच इथून पण 9.5 चौकोन करून घ्यायचं. त्यानंतर पहिली बाही उंची केली आपण. बाही उंचीमध्ये 1.5 इंच मिळवलं. इथून इथे मुंडा प्लस 2 इंच. आता हे कंपल्सरी असतं, इथून इथे 3 इंच घेणे कंपल्सरी असतं. इथून नेहमी 3 इंच घेणे. त्यानंतर इथून हे क्रॉस जॉईंट करून घेणे. नंतर इथून इथे या पूर्ण रेषेचा मध्य घ्यायचा. आता ही पूर्ण आपली रेष आहे 10 इंच. या टोकापासून ते या टोकापर्यंत आहे 10 इंच. त्याचा मध्य किती येतो? 5. जर समजलं नाही, तसं एखाद्याला समजत नसेल तर डायरेक्ट आपण म्हणजे मध्ये आधी असं पण येऊ शकतं किंवा 9.5. मग त्याचा पटकन मध्य समजत नाही आपल्याला, मग असं पॉईंट करून घ्यायचा मध्य सेंटर. आता 10चा मध्य आपला येतो 5. हे बघा 5 इंच आलं. परत हा जो मध्य आहे त्याच्या वर खाली अर्धा इंच हे कंपल्सरी आहे. परत इथून या रेषेचा मध्य, आता इथून ही 5 आहे, त्याचा मध्य किती येतो? 2.5. परत याच्या डोक्यावर अर्धा इंच. नंतर या रेषेचा आणि या रेषेचा मध्य, 5चा मध्य किती आहे? 2.5. नाही समजलं एखाद्याला तर आपण असं फोल्ड करून मध्य देऊ शकतो. आणि आता फक्त इथे 1/2 इंच खाली घेणे 3 रेषा. त्यानंतर इथून आडवं 1 इंच घेणे. मग आकार देताना हे बघा पूर्ण रेषेचा मध्य केला, त्याच्यावरती खाली अर्धा, प्लस या रेषेचा मध्य केला त्याच्यावरती अर्धा, प्लस या रेषेचा मध्य केला त्याच्या खाली 1/2 आणि इथून इथं 1 इंच. आणि ही बाई आपल्याला कधीच प्रॉब्लेम येत नाही. ही बाई इतकी छान बसते. हा जो आहे आकार असा कंटिन्यू देत राहायचा. पुढून काय केलं आपण? याच्या इथं वरती अर्धा आला, इथं अर्धा आला. या पॉईंटमधून इथून असं गेलो आपण, हे असं इथून असं. त्याच्यानंतर दुसरा आकार या पॉईंटमध्ये असा वळवून आणायचा. नंतर इथून असं फक्त इथे जॉईन करायचं. जो 1/2 इंचाचा आहे पॉईंट तिथे जॉईन करायचा. त्यानंतर इथून इथं दंडघेर प्लस 1.5 किंवा 2 इंच मिळवणे. शक्यतो मी 2 इंच आत्ता मिळवते, कारण आपण नवीन असल्यामुळे मार्जिन जरा जास्त असलेलं चांगलं. दंडघेर आहे 6.25. 6.25 आहे दंडघेर. 6.25 मध्ये 7.25 1 इंच आणि 8.25 2 इंच. ही झाली आपली बाही तयार झालेली आहे. परत एकदा सांगते, इथून आपण बाही उंची प्लस 1.5 इंच घेतलं आहे. त्यानंतर इथून मुंडा प्लस 2 इंच घेतला आहे. मुंडा प्लस 2 इंच आणि मग
इथून हा आपण चौकोन तयार केलेला आहे. चौकोन झाल्याच्या नंतर इथून 3 इंच नेहमी घ्यावं. इथून इथे 3 इंच. मग या पॉईंटपासून ही रेष जोडून घ्यायची. त्यानंतर या पूर्ण रेषेचा इथून ते इथून या पूर्ण रेषेचा मध्य त्याच्यावर खाली डोक्यावर आणि खाली अर्धा इंच घेणे. नंतर इथून इथे परत मध्य त्याच्यावरती डोक्यावर अर्धा. मग इथून या रेषेचा मध्य त्याच्या खाली पाव इंच आणि मग इथून इथे 1 इंच घेतलं आणि आकार देताना या पॉईंटमधून जाऊन या पॉईंटमध्ये जाऊन हे असं गेलो आहे आपण. त्यानंतर दुसरा आकार देताना या पॉईंटमधून असं. त्यानंतर इथून दंडघेर प्लस 2 इंच. शक्यतो 1.5 इंच घ्यायचं, पण आता नवीन असल्यामुळे आपण 2 इंच घेणे, मार्जिनला कमी पडू नये. दंडघेर प्लस 1.5 किंवा 2 इंच. मी आता 2 इंच घेतला आहे. ओके.